डिजिटल प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विशाल वरपे. कोरोनाच्या रोगाच्या साथीमुळे लॉकडाऊन करण्यात आलं आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना देखील या लॉकडाऊनचा फटका पडला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये अनेक शेतकऱ्यांनी फुल उत्पादक शेतकऱ्यांनी फुलांच्या बागा जोपासल्या होत्या. मात्र आता लॉकडाऊनच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये लग्न समारंभ, वाढदिवस आणि असे अनेक समारंभ थांबले गेले, बंद झाले. त्याच्यामुळं फुल उत्पादक शेतकऱ्यांवर मोठं संकट उभं राहिले. झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचे देखील त्याच पद्धतीने अशा व्यथा आहेत की आपण जाणून घेत आहोत फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा. आपल्याला आहे मी आता पण ते मस्त आता तोडायला आला आहे, पण बाजार काय गावलेला नाही. लाख सव्वा लाख रुपये खर्च झाला आहे, पण अजून काय मार्केटमध्ये काय माझा माल गेलेला नाही. आज बाजार भाव पाच रुपये, त्याच्यामुळं काय आज तोडण्याची मनस्थितीच नाही, परवडतच नाही, तोडायच परवडत नाही. बाकीचा खर्च तर लांबच राहिला. काय करायचं शेतकऱ्यांना, तरी काय करायचं ना. या असं पिकून जर खपत नाही म्हणल्यावर काय करायचं ना. काहीतरी पुढल्या अधिकाऱ्याच्या मनात काहीतरी होईन, तर पुढल्या नवरत्नामध्ये काहीतरी होईन. पण नवरत्न महिनाभर लांबल्यामुळं, अधिकाऱ्याच्या महिन्यामुळं काय होऊ शकत नाही ना, असं वाटत नाही काय होईन म्हणून. दसरा नाही काहीच नाही, त्याच्यामुळं आमचं हे असंच फवारू फवारू मारायचं काम झालं आहे, बाकी नाही काय. साधारण 2 महिन्यापूर्वी मी या झेंडूची लागण केली, साधारण 6,500 रोपे एकरी याप्रमाणे लागवड झाली. आणि बेसल डोस, मल्चिंग पेपर, ठिबक सिंचन, मशागत आणि ह्या सगळं टोटल एकूण खर्च माझा साधारण 50,000 पुढे गेला आहे. आणि झेंडू ज्यावेळेस चालू झाला त्यावेळेस बरोबर गणपतीमध्ये चालू झाला, तर त्यावेळेस बाजारभाव खूप छान होते, परंतु माल माझा असं म्हणावा असं एकदम पहिल्यांदाच थोडा थोडा माल निघत होता. आणि गणपती संपले आणि माल चांगला निघायला लागला आणि बाजारभाव ढासळले. अक्षरशः फेकून द्यायची वेळ येईन इतकापर्यंत बाजारभाव खाली 5 ते 10 रुपये अशा रेंजमध्ये बाजारभाव आले. कुटुंबाच्या सहकार्याने आम्ही बरोबर ही बाग जोपासली होती की काहीतरी मिळेल या आशेने, तर अक्षरशः ह्या बागेवर तोडणीचा खर्चसुद्धा, तोडणी वाहतुकीचा खर्चसुद्धा बागत नाही. अक्षरशः ट्रॅक्टर फिरवायची वेळ आली. काय बरोबर, साधारण माझ्यासारख्या बऱ्याच शेतकऱ्यांनी असे झेंडूच्या बागा लावले आहेत. आमच्या सगळ्यांची व्यथा एकच समस्या आहे की खूप झेंडू उत्पादक शेतकरी अडचणीत आहे.